Lecture 6 Derivative of Inverse Function. Some basics. एखादं फंक्शन आहे y इक्वल टू एफ ऑफ एक्स. जर आपल्याला x इक्वल टू कोणत्या टर्म येतील बघायचं असेल तर काय करावं लागेल, एफ इनवर्स y इक्वल टू एक्स, म्हणजे हा एफ वायला दिलेला आहे. या वायचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स काय असतं, dy बाय डी एक्स. या एक्स इक्वल टू एफ डॅश ऑफ वाय याचं डेरिव्हेटिव्ह डी एक्स विथ रिस्पेक्ट टू वाय डी वाय. आपल्याला एक्झाम्पलमध्ये फाइंड डेरिव्हेटिव्ह ऑफ वाय इज इक्वल टू एक्स मधल्या टर्म असतात. तर डी वाय बाय डी एक्स इज इक्वल टू 1/. dx बाय dy. हा फॉर्म्युला यूज करायचा. टू फाइंड dy बाय dx वी हॅव टू यूज 1/. dx बाय dy. म्हणजेच पहिल्यांदा एक्सचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू वाय काढावं लागेल. एक्झाम्पल फर्स्ट, एक्सरसाइज 1.2. एक्झाम्पल फर्स्ट, y इक्वल टू रूट एक्स. काय करायचं, काही स्टेप्स आहेत. हे जनरल स्टेप्स दिलेले नाही आहेत, पण प्रॉब्लेम सॉल्व करताना ह्या स्टेप्स मी सेपरेटली तयार केलेल्या आहेत. पहिली स्टेप काय असणार, अरेंज एक्स इक्वल टू रिमेनिंग टर्म्स. Remaining terms. Second, find derivative of x with respect to y. म्हणजे x इज इक्वल टू ज्या टर्म असतील त्या इक्वेशनचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू y काढायचा. थर्ड, यूज फॉर्म्युला. हा फॉर्म्युला dy by dx is equal to 1/. dx by dy. आणि लास्ट स्टेप, पुट व्हॅल्यू ऑफ y इन इक्वेशन. या स्टेप्स आपल्याला फॉलो करायचे. काय फर्स्ट स्टेप, अरेंज एक्स इक्वल टू रिमेनिंग टर्म्स. एक्स इक्वल टू, आता हे रूटमध्ये आहे म्हणजे रूट हे काढावं लागेल. काय करायचं, स्क्वेअरिंग बोथ साइड. काय येणार, वाय स्क्वेअर इज इक्वल टू एक्स, दॅट इज एक्स इक्वल टू वाय स्क्वेअर. नेक्स्ट स्टेप, डी एक्स बाय डी वाय. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स विथ रिस्पेक्ट टू वाय काय येणार, 2y. ओके. नंतर यूज फॉर्म्युला. देअरफॉर नाव dy by dx is equal to 1/. dx by dy. So 1/2y. Last step, value of y. Put value of y. Therefore dy by dx is equal to 1/2 y ची व्हॅल्यू आहे रूट एक्स. ओके. जर तुम्ही रिकॉल केलं तर तुम्हाला माहीत आहे रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येतं, 1/2 रूट एक्स. रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स म्हणजे आलेलं आहे. हे तुम्ही डायरेक्ट लिहू शकत नाही आहे, कारण क्वेश्चनमध्ये दिलेलं आहे डिफरन्शिएट दिस फंक्शन यूजिंग इनवर्स डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स. इथं इनवर्स हा वर्ड असतो. फाइंड डेरिव्हेटिव्ह ऑफ y म्हणजे हे गिवन y युजिंग इनवर्स फंक्शन x इक्वल टू एफ इनवर्स y. तर क्वेश्चनमध्ये इनवर्स हा शब्द असेल तर ही मेथड यूज करायची. नेक्स्ट क्वेश्चन,
y square is equal to 2 minus root x. फर्स्ट स्टेप काय असणार, x इक्वल टू रिमेनिंग टर्म म्हणजे x फ्री करायचं आहे. काय करावं लागेल, y स्क्वेअर मायनस 2 इक्वल टू मायनस रूट एक्स. मायनस रूट एक्सला प्लस रूट एक्स कसं करायचं, याला लेफ्टला आणू यांना राईटला आणू. रूट एक्स इज इक्वल टू मायनस वाय स्क्वेअर प्लस 2, दॅट इज 2 मायनस वाय स्क्वेअर. 2 मायनस वाय स्क्वेअर विच इज इक्वल टू रूट एक्स. एक्स इक्वल टू करायचं आहे म्हणजे स्क्वेअर करावं लागेल बोथ साईड. therefore x is equal to 2 minus y square square. Now find dx by dy. Therefore dx by dy is equal to, याचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू y काय येणार, x रेस टू n च्या फॉर्म्युलानुसार. n काय 2, x रेस टू n मायनस 1 म्हणजे 2 मायनस 1 1. काय आलं, 2 इंटू 2 मायनस वाय स्क्वेअर. नाव नंतर काय असतं, यूज फॉर्म्युला dy बाय dx इज इक्वल टू 1 अपॉन dx बाय dy. सो 1 अपॉन 2 मायनस वाय स्क्वेअर. ओके, शेवटी काय करायचं, वायची व्हॅल्यू पुट करायची. सॉरी, शेवटी काय करायचं, इथं 1 अपॉन 2 मायनस वाय स्क्वेअर इथं आहे, वाय स्क्वेअर 2 मायनस रूट एक्स. 2 कॅन्सल, काय येणार 1 अपॉन 2 रूट एक्स मायनस 1 अपॉन 2 रूट एक्स. इथे चेन रूलनुसार मायनस वाय स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह मायनस 2y असणार आहे. म्हणजेच फायनली 2 इंटू 2 4 मायनस 4y 2 मायनस वाय स्क्वेअर. ओके, म्हणजे याचा आन्सर मायनस 4y असेल. ओके, नेक्स्ट पेजला सॉल्व करू. इथून वन अपॉन मायनस 4y 2 मायनस वाय स्क्वेअर. काय करायचं, वायची व्हॅल्यू पुट करायची. पुट वाय इक्वल टू, वायची व्हॅल्यू अंडर रूट 2 मायनस रूट एक्स. स्क्वेअर रूट घ्यावं लागेल आणि वाय स्क्वेअर हा फक्त रूट नसणार. therefore dy by dx is equal to 1 upon minus 4 root 2 minus root x into 2 minus y square का 2 minus root x. 2 cancel, मायनस मायनस प्लस, मायनस साइन वरती मायनस 1 upon 4 root 2 minus root x into root x. This is our final answer. Next, y equal to log 2x minus 1. आपला आन्सर काय आलं पाहिजे, yचं with respect to x dy by dx is equal to logचं डेरिव्हेटिव्ह 1 upon
लॉग एक्सच्या ठिकाणी 2x मायनस 1 म्हणजेच 1/2x मायनस 1 इंटू ह्या आतलं फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह 2x मायनस 1चा 2 म्हणजे आपला आन्सर 2/2x मायनस 1 आलं पाहिजे. हे डायरेक्ट, पण क्वेश्चनमध्ये काय असणार आहे, बाय युझिंग इनव्हर्स फंक्शन मेथड. ओके, या मेथडमध्ये काय करतो, एक्स आपल्याला फ्री करायचा आहे. दिलेलं फंक्शन आहे y इक्वल टू लॉग 2x मायनस 1. बेस काय आहे, ई. बेस लेफ्ट साईडला न्यायचा. लेफ्ट साईडची टर्म जाणार पॉवरमध्ये, e⁻y इक्वल टू 2x मायनस 1. ओके, मायनस 1 लेफ्ट साईडला नेऊया. e⁻y प्लस 1 इक्वल टू 2x. हा 2 लेफ्ट साईडला नेऊया. काय येणार, e⁻y प्लस 1 डिवायडेड बाय 2 इक्वल टू x. दॅट इज x is equal to e⁻y plus 1/2. Now dx by dy is equal to हे 1/2 constant, e⁻yचं डेरिव्हेटिव्ह e⁻y, 1चं डेरिव्हेटिव्ह 0. काय आलं, dx by dy e⁻y/2. Therefore dy by dx is equal to, so dy by dx is equal to 1/dx by dy, which is equal to 1/e⁻y/2 equal to 2 divided by e⁻y. फायनली काय करायचं, y ची व्हॅल्यू पुट करायची. y इज इक्वल टू लॉग 2x मायनस 1. आता इथं लॉगॅरिथमिकचा एक फॉर्म्युला, e⁻log टू दी बेस e. बेस लिहिलेला नाही म्हणजे किती असतो e. हाच नंबर इथं असेल, हाच नंबर इथं असेल, तर ॲन्सर येतं इथला नंबर, लॉगॅरिथमिकचा फॉर्म्युला. ॲन्सर काय आलं, 2/2x मायनस 1, जे आपल्याला एक्सपेक्ट होतं. म्हणजे आपला ॲन्सर करेक्ट आहे. नेक्स्ट एक्झाम्पल, y इक्वल टू e⁻2x मायनस 3. 2x मायनस 3 एक्सरसाइजमधलं हे 7th एक्झाम्पल आहे आणि हे आत्ता झालेलं एक्सरसाइजमधलं 4th एक्झाम्पल आहे. बाकीचे जे इझी एक्झाम्पल आहे, आता 3rd एक्झाम्पल इझी आहे, ते काही घेतलेलं नाही, तुम्ही ट्राय करायचं. 7th एक्झाम्पल, y इक्वल टू e⁻2x मायनस 3. इथं एक्स फ्री करायचा, एक्स इक्वल टू रिमेनिंग टर्म. म्हणजे काय करावं लागेल, हा ई बेस नको आहे, म्हणजे हा एक्स हा पॉवरमध्ये नको आहे, बेस काढून टाकायचा. बेस कसा काढून टाकायचा, ई लेफ्ट साईडला आणायचा, म्हणजेच लॉग लेफ्ट साईडला येतो. लॉग y इक्वल टू 2x मायनस 3 हा फॉर्म्युला आहे. जसा इथे आपण वापरलेला, लॉग लेफ्ट साईडला न्यायचा म्हणजे बेस लेफ्ट साईडला लिहायचं, बरोबर रिव्हर्स करायचं इथं. ओके, नंतर लॉग y प्लस 3 इक्वल टू 2x. लॉग y प्लस 3 डिवायडेड बाय 2 इक्वल टू x. That is x equal to log y plus 3 divided by 2. Therefore dx by dy equal to 1/2 as it is. 1/2 as it is. Log y चा डेरिव्हेटिव्ह 1/y, कारण log x चा डेरिव्हेटिव्ह 1/x, 3 चा डेरिव्हेटिव्ह 0, म्हणजे dx by dy किती आला, 1/2y. Now dy by dx equal to 1/dx by dy. So what is dx by dy? 1/2y. That is 2y
बरोबर ना. डिनॉमिनेटरच्या डिनॉमिनेटरमध्ये म्हणजे तो न्युमरेटरला जाणार. शेवटी काय करतो आपण, वायची व्हॅल्यू पुट करतो. वायची व्हॅल्यू e⁻²2x - 3. हे आपलं ॲन्सर. हे करेक्ट आहे का नाही हे कसं चेक करणार, इथे सगळं dy/dx इज इक्वल टू e⁻x डेरिव्हेटिव्ह चेन रूलनुसार आतमधल्या टर्मचं डेरिव्हेटिव्ह 2 1 -0 म्हणजेच e⁻x - 3 × 2 जे आपल्याला आलेलं आहे. लास्ट एक्झाम्पल एक्सरसाइजमधलं 8वं एक्झाम्पल आहे. y = log x/2⁻². x आपल्याला सेपरेट करायचा आहे. तो लॉकच्या आतमध्ये नको आहे, लॉक काढून टाकायचा. कसा, बेस लेफ्ट साईडला आणायचा. काय होईल, इथली टर्म पॉवरमध्ये जाईल. 2y = x/2 दॅट इज 2 × 2y = x. दॅट इज x = 2 × 2y. Therefore dx/dy is equal to 2 × a⁻x डेरिव्हेटिव्ह a⁻x log a. तसंच 2y डेरिव्हेटिव्ह 2y log 2 बेस असतो e. ओके, नाव dy/dx is equal to 1/dx/dy. dx/dy ची व्हॅल्यू 2y log 2. करेक्ट. सो 1/2 2y ची व्हॅल्यू log